शिवसेना स्थापना दिनानिमित्त जामनेर तालुक्यात विविध ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाले. दिनांक 19 जून रोजी शिवसेनेचा 55वा वर्धापन दिन हा जामनेर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला. त्यामध्ये शिवसेना शाखा पहूरच्या वतीने शिवसेना कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रसंगी युवासेना उपजिल्हा प्रमुख विश्वजित राजे मनोहर पाटील, तालुका प्रसिद्धी प्रमुख गणेश पांढरे, तालुका युवा प्रसिद्धी प्रमुख मुकेश जाधव, पहूर शहर प्रमुख संजय तायडे, माजी शहर प्रमुख सुखलाल शेठ बारी, शहर उपप्रमुख सुभाष पाटील आणि पुंडलिक भडांगे, किरण जाधव, रमेश बनकर, शुभम घोलप हे उपस्थित होते. युवासेना जामनेर विधानसभा क्षेत्राच्या वतीने जामनेर येथील घरकुल परिसरात फळवाटप करण्यात आले. युवासेना उपजिल्हा युवा अधिकारी विश्वजित राजे मनोहर पाटील, तालुका युवा अधिकारी विशाल लामखेडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख निळकंठ पाटील, तालुका प्रसिद्धी प्रमुख गणेश पांढरे, तालुका युवा प्रसिद्धी प्रमुख मुकेश जाधव, शिवसेना शहर प्रमुख ज्ञानेश्वर जंजाळ आणि अतुल सोनवणे, शहर युवा समन्वयक अनिल चौधरी, जामनेर उपशहर प्रमुख सुरेश चव्हाण आणि कैलास भाऊ माळी, सईद शेख, उस्मानभाई गॅरेजवाले, इम्रान खान, फैजल खान आणि शिवसैनिक हे उपस्थित होते. शेंदुर्णी शहर शाखेच्या तर्फे शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कोरोना काळात सेवा देणारे डॉक्टर्स, हॉस्पिटल कर्मचारी, पत्रकार आणि शिवसैनिकांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. प्रसंगी शिवसेना जिल्हा उपप्रमुख डॉक्टर मनोहर पाटील, युवासेना उपजिल्हा युवा अधिकारी विश्वजित राजे मनोहर पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख निळकंठ पाटील, तालुका प्रसिद्धी प्रमुख गणेश पांढरे, तालुका युवा प्रसिद्धी प्रमुख मुकेश जाधव, उपतालुका प्रमुख डॉक्टर सुनील अग्रवाल, जामनेर शहर प्रमुख अतुल सोनवणे, शेंदुर्णी शहर प्रमुख भैया गुजर, शेंदुर्णी शहर संघटक सिद्धेश्वर पाटील आणि शिवसैनिक हे उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश साखळे, न्यूज टुडे 24, जामनेर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.